सत्त्याण्णव गावांची 650 किलोमीटरची पदयात्रा काढून 20 कलमी आर्थिक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी एक अविस्मरणीय असं कार्य केलं असे पदयात्री लोकनेते राजाराम बापू पाटील. तर केवळ सांगली जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र हे कार्यक्षेत्र धरून ज्यांनी आपला कार्याचा ठसा उमटवला होता आणि आज अखेर तो चिरंतन आहे. मनाच्या पुस्तकात जपून ठेवावंच असं कार्य आहे. असं म्हटलं जातं साहित्यिक भाषेमध्ये की काही माणसं ही पिंपळाच्या पानासारखी असतात आणि मनाच्या पुस्तकात तशीच जपून ठेवावीशी वाटते. पाणीपूजनाच्या कार्यक्रमाला गेलेलो त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी महाराष्ट्रात सर्वच जण प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपल्याला काय आंदोलन नाही, चर्चा नाही, काय नाही. तुमच्या आमदाराने आपलं 2-4 कोटी रुपयाचा प्रकल्प यांना मंजूर केलाय, पण एकानेही मला पत्र पाठवलं नाही की बाबा मंजूर केले थँक्यू म्हणून. पण आता पाणी जास्त झालंय म्हणून पाणी काढण्यासाठी एक योजना आपण जाहीर केलेली आहे. मी उद्या कवठे पिराण, आष्टा, इस्लामपूर, बोरगाव 5 प्रायोगिक तत्वावर प्रकल्प घेतलेले आहेत. प्लॅनिंग फायनान्सने मंजुरी दिली तर पलीकडच्या तालुक्यातही होणार आहे. तिकडं राजेंद्र एटरावकरांच्याकडेही आम्हाला पाण्याचे काय ड्रेनेजच्या योजना करायच्या आहेत. पण हे 5 प्रायोगिक तत्वावर सुरू केलेले आहेत. त्याची लोकवर्गणीचा त्याच्यात आयटम आहे, तो त्यात आम्ही पूर्ण करू असा मला विश्वास आहे. आज सहकार राज्यमंत्री विश्वजीत कदम साहेब यांनी वेळात वेळ काढून आमच्या लहानशा तालुक्याला भेट दिली. पण तुमच्या वडिलांची आम्हाला जुनी ओळख आहे आणि त्या माणसाने आमच्यावर खरंच प्रेम केलं. कधी पाप त्यांनी मनात घेतलं नाही आणि मोकळेपणानं आमच्यावर आम्ही काही चुकलो ए जयंत काय करतो तुला काही कळतं का बडबडलेली आहे. पण
तूच आता इथनं पुढे काम करायचेस असं कानात सांगायचे. म्हणजे मला सांगायचा अर्थ कसा की पुढच्या पिढीला प्रोत्साहन देण्याचं काम कदम साहेबांनी केलं, तेच प्रोत्साहन मी यांना सतत द्यायचा प्रयत्न करतो. तेच चालू आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा या ठिकाणी उपस्थित राहिल्या. यापूर्वी त्या अध्यक्षा म्हणून आलेल्या मुश्री साहेबांच्याकडे त्या गेल्या. ते कळल्यावर त्यांना आम्ही निमंत्रण दिलं. महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या झालेल्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षांची पोझिशन अशी आहे की कुठल्याही महिलेवर अन्याय झाला आणि साधं पत्र जरी गेलं, ईमेल जरी गेला, तरी त्याची नोंद घेऊन पोलीस स्टेशनला त्याच्या बाबतीत ताबडतोबीनं लक्ष वेधून त्यांचं काम करण्याचं प्रचंड काम त्यांनी मागच्या अध्यक्ष झाल्यापासून उभं केलेलं आहे. अनेक वेळा टीव्हीवर बघतो ह्यांची नोटीस ह्याला गेली त्याला गेली. कोण कितीही मोठा असला तरी त्या नोटीस द्यायला घाबरत नाही, कारण त्या म्हणतात हे माझे कर्तव्य आहे, मला जी जबाबदारी मिळाली आहे ती मी करते. आम्ही बऱ्याच वेळेला सांगतो आहोत कुणालाही नोटीस नाही म्हटली. आता टेक्निकली तक्रार आली तर आपल्याला चौकशी केलीच पाहिजे.